करील केव नुपजे नारायणी भाव भावुनी आठावन नरदेह विषय ओढी फुलले जीव विषयामध्ये जीव फुलले. महाराज इथले जे विषय आहेत हे खरे नाही आणि बरे पण नाही. का खरे नाही तर बरे नाही? कस काय? एक उंदीर होता तुमच्या इकडे उंदीर कपाटून घेऊ आमच्या इकडे. परत उंदीर होता, उन्हाळा होता, उन्हाळ्यामध्ये उंदीर बाहेर निघाला, सावली बघू लागला. उंदीर सावली बघू लागला, परंतु एवढा पळाला, सावली काही भेटत नव्हती. परंतु कशी तरी सावली भेटली कशी? सर्पाची जी फळी होती असते नागाची फळी खाली तो उंदीर जाऊन बसला. मस्त आनंदात बसला. त्याला वाटलं सावली भेटली. परंतु मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा की बाबा ज्या नागाच्या फळी खाली सावलीसाठी तो